मैं इस्लामुद्दीन खान और आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। महाराष्ट्र के पूर्व कैबिनेट मिनिस्टर और हाल ही में भाजपा में शामिल हुए विधायक गणेश नाइक इन दिनों विवादों में है। नवी मुंबई के नेरुल पुलिस स्टेशन में पीड़ित महिला ने जान से मारने की धमकी और बेलापुर पुलिस स्टेशन में इसी महिला ने बलात्कार का मामला दर्ज कराया है। नेरुल में दाखिल जान से मारने की धमकी देने के मामले में कल गणेश नाइक की तरफ से थाने कोर्ट में अग्रिम जमानत की याचिका दाखिल की गई थी, जिस पर सुनवाई करते हुए आगामी 27 अप्रैल के दिन इस याचिका पर सुनवाई करने का आदेश जारी किया गया था। वहीं गणेश नाइक के खिलाफ बेलापुर पुलिस स्टेशन में दर्ज बलात्कार मामले में एंटीसेप्ट्री बेल गणेश नाइक की तरफ से थाने कोर्ट में दाखिल की गई, जिस पर 27 अप्रैल के दिन सुनवाई की मांग गणेश नाइक के वकीलों के तरफ से की गई है, जिस पर सुनवाई अब 27 अप्रैल के दिन करने की अनुमति थाने कोर्ट ने दी है। वहीं शिकायत करने वाली पीड़ित महिला ने गणेश नाइक द्वारा उन्हें अमेरिका जाने का प्रलोभन भी दिया जा रहा है, ऐसा आरोप लगाया है। आपको सुनाते हैं गणेश नाइक के ऊपर जिस पीड़ित महिला ने आरोप लगाया है उसने भी क्या कुछ कहा है मीडिया कर्मियों से, और इस पीड़ित महिला की शिकायतकर्ता वकील लूसी मासी ने भी क्या कुछ मीडिया कर्मियों को जानकारी दी है, आपको सुनाते हैं। मैडम आज पुन्हा कोर्टामध्ये काय पूर्ण झालेलं आहे, तुमच्या बाजूने वकिलांनी कशी बाजू मांडलेली आहे, कोर्टाने काय सांगितलं? आता कोर्टाचे जे आहे ते तुम्हाला वकिलांनी सांगितलं, जे मला बोलायचं आहे ते माझी फसवणूक झालेली आहे। 27 वर्षापासून मला माझी फसवणूक केली होती, मला सांगितलं होतं फक्त 5 वर्षानंतर मी मुलाला न्याय देणार आहे, तुला पण नाव देणार आहे आणि मुलाला पण नाव देणार आहे। तर आज कुठे आहे नाईक साहेब, कुठे आहे त्यांना विचारा ना तुम्ही, का तुम्ही कोण विचारत नाही आहे? कारण हे माझ्याबरोबर आज 15 वर्षाचा माझा मुलगा झाला आहे, आम्ही आता रस्त्यावर आहे, हा आम्हाला वाऱ्यावर सोडले, 3 वर्षापासून आमच्याबरोबर बोलत नाही आहे, हा आमचे आम्हाला सांगायला येतं की तुम्ही लोक अमेरिकेला जावा, हा आम्ही कशाला आमचं आम्ही इंडिया कशाला सोडणार, हा कशाला आम्ही इंडिया सोडून जाणार, हा माझा देश आहे, मी नाही सोडणार हा देश। मला धमकी येत आहे अजून पण, मला हे सांगायला येत आहे की तुम्ही हे रिपोर्ट ही कंप्लेंट तुम्ही परत हे करा आणि तुम्ही अमेरिकेला जावा, हा अमेरिकेला जावा आणि मी बघील मग नंतर काय करायचं, मी कशाला जाणार माझा देश सोडून। या संदर्भात मुख्यमंत्री किंवा गृह राज्यमंत्री यांना भेटणार, होम मिनिस्टर यांना कधी भेटणार का, काय आपली जरा सांगाल की हो गरज लागली की मी तुम्ही भेटणार मुख्यमंत्र्यांना भेटणार तुम्ही? हो जर गरज लागली तर मी जाणार, मी सगळ्यांना भेटणार, मला न्याय पाहिजे, मला माझ्या मुलासाठी नाव पाहिजे। आज त्यांनी एक ॲडिशनल वकालतनामा फाईल केला आहे, इथले एक सिनियर ॲडव्होकेट त्याच्यामध्ये अपिअर होणार आहेत आणि त्यांनी फक्त एवढंच सांगितलं आहे की ह्याच्यामध्ये काल जी 27 डेट दिलेली ती ह्या मॅटरमध्ये पण सेम डेट द्यावी अँड इट वॉज अलाउड। काय नवीन बेंच होणार आहे ज्यासाठी? नथिंग नथिंग, इट विल गो बिफोर साहेब आर एस गुप्ता। आज काहीच काहीच नो नथिंग, आज बोलत संदर्भात बेल मागणार होती, बेल होती सुनावणी होती नाही, पण त्यांनी फक्त ॲडिशनल वकालतनामा फाईल केलेला आहे, त्यांनी अजून काही रिलीफ मागितलेलं नाही, फक्त 27 रिलीफ मागणार हो पुढची। आता दोन्ही मॅटर्स जे आहेत ते 27 हिअरिंगला असेल। ह्या प्रकरणात जे दोन्ही जे प्रकरण आहे त्या दोन्ही प्रकरणामध्ये जामिनावर सुनावणी आता 27 आहे। या 27 सभेमध्ये त्यांना अटक होऊ शकते? लेट अस सी, वेट टिल 27 लॉ करू शकतो मी। अजून देखील ते हजर नाही आहे, अँटिसिपेटरी बेल फाईल केलेलं आहे ना त्यांनी, तर इट्स ओके, हिज लॉयर्स आर रिप्रेझेंटेटिंग हिम। कुठेतरी आता तर लपून बसलेलं की काय असं लोकांचं म्हणणं आहे, मात्र ज्यावेळेस आता पोलीस शोध घेतात त्याबद्दल फार्म हाऊस असते ते पोलीस सांगू शकते, ॲज फार एज ते लपलेले आहेत का ते नॉर्मल लाईफ लीड करत आहे आय हॅव नो आयडिया, आय एम जस्ट लिमिटेड टू कोर्ट। मॅडम त्यांना अंतरिम दिलासा नसल्यामुळे, अंतरिम दिलासा नसल्यामुळे जो आता 27 जो पिरियड आहे त्याच्यामध्ये पोलीस त्यांना अटक करू शकतात ड्युरिंग इन्व्हेस्टिगेशन, वाय नॉट इफ एट ऑल ते एब्सकॉन्डिंग असले तर येस। पोलिसांनी काय पथक वगैरे निर्माण केलं काय सांगितले किंवा काय? काल नथिंग, काहीच नाही पोलिसांकडून, आज काय पोलिसांकडून काही सांगण्यात आलं? आज काहीच झालेलं नाही आहे।